सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयात जन्मलेल्या एका नवजात बालकाला वेळेवर उपचार न मिळाल्याने त्याचा जीव धोक्यात आला। मात्र सामाजिक बांधिलकी प्रतिष्ठानच्या कार्यकर्त्यांनी धावपळ करून दाखवलेल्या तत्परतेमुळे या बाळाला अखेर जीवदान मिळाले। पेट्रोल डिझेल इंधनाचा पुरवठा खंडित झाल्यामुळे शहरातील देवगड तालुक्यातील खरेदी विक्री संघ पेट्रोल पंपावर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या। वेत्ते येथील काळ्या दगडाच्या खाणीवर अनधिकृत उत्खनन होत असल्याची तक्रार सामाजिक कार्यकर्त्यांनी केल्यानंतर नागपूर येथून अधिकारी चौकशीसाठी खाणीत आले होते। यावेळी खाण मालकांनी तक्रारदारांना बेदम मारहाण करत त्यांच्या गाड्या अडवून आणि जीवे मारण्याची धमकी देऊन जबरदस्तीने बॉन्ड पेपरवर सह्या घेतल्याची तक्रार दाखल करण्यात आली। यानुसार सावंतवाडी पोलीस ठाण्यात तिघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला। गोवा बनावटीची दारू बिगर परवाना ताब्यात बाळगलेल्या स्थितीत आढळल्याप्रकरणी रामचंद्र दत्ताराम तांबे याच्यावर कणकवली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला। यामध्ये 12,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला। सिंधुदुर्ग जिल्ह्यात सध्या पेट्रोल आणि सीएनजीचा मोठा तुटवडा निर्माण झालाय। कुडाळसह ओरोस येथील पेट्रोल पंपांवर पेट्रोल उपलब्ध नाही असे फलक झळकल्याने वाहनधारकांमध्ये चिंतेचं वातावरण आहे। मापण ग्रामपंचायत इथं मोठी राजकीय उलथापालथ झाली असून येथील सरपंच आणि उपसरपंच यांच्या मनमानी कारभाराला कंटाळून एकूण 11 सदस्यांपैकी 7 ग्रामपंचायत सदस्य यांनी आपल्या ग्रामपंचायत सदस्य पदाचे तडकाफडकी सामूहिक राजीनामे दिले। सिंधुदुर्गात येणाऱ्या पर्यटकांमुळे इंधनाची मागणी लक्षणीयरित्या वाढत असून त्याचा नियमित पुरवठा होणं आवश्यक आहे। या पार्श्वभूमीवर जिल्ह्यात प्राधान्याने आणि नियमित इंधन पुरवठा सुनिश्चित करण्याबाबत संबंधित ऑइल कंपन्यांच्या डेपो मॅनेजरना जिल्हाधिकाऱ्यांनी निर्देश दिले। भाजपचे नेते प्रमोद जठार हे विधान परिषदेवर निवड झाल्यानंतर पहिल्यांदाच जिल्हा दौऱ्यावर येत आहेत। या पार्श्वभूमीवर गुरुवारी 7 मे रोजी जिल्ह्यात त्यांचं भव्य स्वागत दौऱ्याचं आयोजन करण्यात आलंय। सावंतवाडी मिलाग्रीस महामंदिराचं नूतनीकरण गेल्या 5 वर्षांपासून सुरू करून पूर्णत्वास आलंय। या स्थापना झालेल्या ऐतिहासिक आणि पहिल्या पुनर्रचित मिलाग्रीस कॅथेड्रल याचं भव्य उद्घाटन आणि आशीर्वाद सोहळा शनिवारी 9 मे रोजी संपन्न होणार आहे। स्वगणना मोहिमेत वेंगुर्ला तालुक्यातील मूठ गावानं उल्लेखनीय कामगिरी करत सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथम क्रमांक पटकावलाय। मूठ हे सर्व कुटुंबांची स्वगणना पूर्ण करणारं जिल्ह्यातील पहिलं महसुली गाव ठरलंय। केवळ दिखाऊपणासाठी काम करून चालणार नाही, कोणाचाही हलगर्जीपणा खपवून घेतला जाणार नाही आणि तालुक्याच्या आरोग्याबाबत कोणतीही तडजोड केली जाणार नाही असा सज्जड इशारा पंचायत समितीचे सभापती सिद्धेश रावराणेंनी दिलाय। काही जणांनी सत्तेसाठी पक्षाची साथ सोडली, मात्र आपण न डगमगता जनतेच्या प्रश्नांसाठी एकजुटीने लढूया, सर्वांनी एकसंधपणे काम करून तालुक्यात पुन्हा शिवसेना बळकट करूया असं आवाहन ठाकरे शिवसेनेचे सिंधुदुर्ग जिल्हा प्रमुख वैभव नाईकांनी केलंय। सावंतवाडी शहराच्या सर्वांगीण विकासासाठी नगर परिषदेच्या नगराध्यक्षा श्रद्धाराजे भोसले यांच्या हस्ते विविध भागातील 6 महत्त्वपूर्ण विकास कामांचं भूमिपूजन उत्साहात पार पडलं। प्रामुख्याने सांडपाणी निचरा आणि गटार व्यवस्थापनावर भर देत ही कामं हाती घेण्यात आली। वैभववाडी तालुक्यातील आरोग्य यंत्रणा सक्षम करण्यासाठी सर्व स्तरावर प्रयत्न सुरू असले तरी आरोग्य विभागाचा कारभार आंधळा बनल्याची तीव्र नाराजी पंचायत समिती सदस्य देवानंद पालांडे यांनी व्यक्त केली आहे। पिग्मी कमिशन कपातीचा निर्णय बदलून पुनर्विचार करून पिग्मी एजंटांचे कमिशन सध्याच्या महागाईच्या दृष्टीने वाढवून द्यावे अशी मागणी पिग्मी एजंटांनी सहाय्यक निबंधक अजय हिरलेकर यांच्याकडे केली आहे। देशाला विकसित भारत बनवण्याचं स्वप्न केवळ सरकारी योजनांची नव्हे तर सत्याची साथ देणाऱ्या डिजिटल मीडियाच्या योगदानाने पूर्ण होईल असं प्रतिपादन गोव्याचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांनी केलंय। डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेच्या वतीनं पणजी येथील कला अकादमीत आयोजित 3ऱ्या राष्ट्रीय महाअधिवेशनाचं उद्घाटन डॉक्टर सावंत यांच्या हस्ते झालं। भाजप सावंतवाडी सरचिटणीसपदी येथील सामाजिक कार्यकर्ते संतोष तळवणेकर यांची अधिकृत नियुक्ती करण्यात आली आहे। भाजप युवा मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष युवराज लखमराजे भोसले यांच्या हस्ते त्यांना नियुक्तीचं अधिकृत पत्र देऊन सन्मानित करण्यात आलं। कुडाळ तहसील कार्यालयामार्फत छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर अभियानाचं आयोजन करण्यात आलंय। हे शिबिर शुक्रवारी 8 मे 2026 ला सकाळी 11 वाजता कुडाळ तहसील कार्यालयात पार पडणार असल्याची माहिती तहसीलदार सचिन पाटील यांनी दिली आहे। माझगाव येथील तलाठी कार्यालय गेल्या 2 वर्षांपासून प्रभारी कार्यरत आहेत। येत्या 2 दिवसात
कायमस्वरूपी तलाठी न दिल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा माजी पंचायत समिती सदस्य श्रीकृष्ण उर्फ बाबू सावंत यांनी दिला. सावंतवाडी तालुक्यातील मडुरा येथील ग्रामदैवत श्रीदेवी माऊलीचा वर्धापन दिन सोहळा भक्तिमय वातावरणात पार पडला. या निमित्तानं आयोजित करण्यात आलेल्या विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांनी मडुरा नगरी दुमदुमून गेली होती. महेश मांजरेकर दिग्दर्शित आणि संजय शेट्टे निर्मित बंडखोर या मराठी चित्रपटाच्या शूटिंगची सुरुवात गोव्याचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांच्या हस्ते करण्यात आली. अभिनेत्री प्रियदर्शनी, छाया कदम, मनीष सावंत आणि 20 कलाकार या चित्रपटात काम करणार आहेत. देशात सोन्याच्या किमतींनी 1.5 लाखांचा टप्पा पार केला असून सर्व कॅरेट्समध्ये वाढ झाली आहे. डॉलर कमकुवत होणं, जागतिक अनिश्चितता आणि सुरक्षित गुंतवणुकीची मागणी यामुळे दर वाढले आहेत. वारंवार लैंगिक अत्याचार केल्याप्रकरणी पणजी येथील जलद गती विशेष न्यायालयानं 11 वर्षांची सक्त मजुरी आणि 85,000चा दंड अशी शिक्षा ठोठावली आहे. शिक्षकी पेशाचा गैरवापर करून विद्यार्थिनीला आपल्या घरी बोलावून अत्याचार केल्याचे पुराव्यानिशी सिद्ध झाल्याचं निरीक्षण न्यायालयानं हा निवाडा देताना केलंय. एसटी सवलतधारक प्रवाशांसाठी सुरू करण्यात आलेल्या NCMC स्मार्ट कार्डच्या विक्रीत गैरवापर करणाऱ्यांवर आता कठोर कारवाईचा बडगा उगारण्यात आलाय. जर एखाद्या अधिकृत विक्रेत्यानं प्रवाशांकडून कार्डसाठी जादा दर आकारला तर त्याचा परवाना तात्काळ रद्द करण्यात येईल असा स्पष्ट इशारा परिवहन मंत्र्यांनी दिलाय. तामिळनाडूत थलापती विजयांनी राज्यपाल राजेंद्र आर्लेकर यांची भेट घेऊन सत्ता स्थापनेचा दावा केलाय. यावेळी बहुमतासाठी आवश्यक असलेल्या 118 आमदारांचा पाठिंबा असलेलं पत्र आधी द्या अशी मागणी राज्यपालांनी केल्याची माहिती आहे. तर 5 आमदार असलेल्या काँग्रेसनं देखील विजयांना पाठिंबा दिलाय.